each other high, but we fall 1,000 times. But I'd never say goodbye or ever leave this stuff behind. When it's good, it's amazing. When it's bad, it's uneasy. I wouldn't have it another way. There's no other way. Yeah. When it hurts like this, have a like, wait it, have a like, have a like, have a like, have a like. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. वेलकम बॅक टू माय चॅनल. कसे आहात तुम्ही सगळे? आणि आत्ता मॉर्निंगचा ब्लॉग मी चालू केला आहे. तर आत्ता बाहेर खूप छान धुकं आलं आहे, मी तुम्हाला दाखवतेच. आणि मनवाचा डबा बनवायचा, मनवाची एक्झाम पण चालू झाली, तर थोडीशी गडबड आहे. लवकर त्यांची स्कूल आहे, तर पहिले मी सकाळचं आवरून घेते आणि मग पुढचा ब्लॉग आणि तुमच्याशी गप्पा कंटिन्यू करते. मी घरच्या घरीच मोड आणते सगळ्या कडधान्यांना. आणि मटकी, हुलगे आणि मूग भिजत घातले होते मी. 2 दिवस लागतात मोड यायला. भिजत घालून रात्रभर मग सकाळी त्याला बांधून ठेवलं आणि काल पूर्ण दिवस ठेवलं, तर आज सकाळपर्यंत व्यवस्थित त्याला मोड आलेत. आणि जर मोड येत नसतील लवकर, तर दमट अशा म्हणजे बंद अशा ठिकाणी कपाटामध्ये किंवा ओव्हनमध्ये जर ठेवलं ना हे सगळं बांधून, तर लवकर त्याला मोड येतात. तर आता हे मी आज बनवणार आहे मूग, आणि मनवासाठी थोडे मिठाचे बनवून देणार आहे. नंतर आमच्यासाठी मसाल्याचं बनवणार आहे. तर बाकीचे जे आहे ते सगळं मी आता मोड आलेले आहेत तर फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. जर वरती जास्त वेळ राहिले तर त्याला सुकल्यासारखे होतात, म्हणजे ते फ्रेश राहत नाहीत. तर लगेचच मी हे डब्यात एअरटाईट कंटेनरमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे, म्हणजे 2-3 दिवस ते जातील. तर हे मूग थोडेसे मनवासाठी काढून घेतलेत. याला आधी उकडून घेणार आहे. सकाळी सकाळी मला थोडासा चहा लागतो, तर माझ्यासाठी पण मी चहा ठेवेल आणि मग माझा थोडासा डबा झाला की मनवाला उठवेल. तर मनवाला मी उठवलं आहे आणि मनवा इथे ओट्याच्या जवळच येऊन बसली आहे. तर चपाती करायची राहिलेली, चपाती करते. आणि भाजी मुगाची केलेली आहे. मुगाच्या भाजीत सिंपल मी फक्त हळद, हिंग आणि जिरे मोहरी वगैरे टाकून, मीठ टाकून त्याला फोडणी दिली आहे. आणि खूप जास्त उकडत नाही, जर मनवाला द्यायचं असेल तर थोडंसं जरा मऊसर होऊस्तोपर्यंत. आणि आमच्यासाठी जी भाजी करते मी तिखट घालून, तर ते मी भाताबरोबरच कुकरमध्ये लावते ते मूग, म्हणजे जास्त सॉफ्ट होतात आणि त्याची रस्साभाजी व्यवस्थित होते. पण लहान मुलांना कडधान्य हे थोडेसे अर्धवट कच्चे असे दिले तर जास्त पौष्टिक राहतं ते. आता मनवाचा डबा भरून घेते. इकडे मनवा उठली आहे. रात्री खूप झोपायला उशीर झाला. दोघांची मस्ती चालू होती, तिची आणि तिच्या पप्पांची. सो तिला उठायला परत उशीर होतो आणि नेहमी तिला अशीच सवय लागली, त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या अगदी ती आळसल्यासारखी वाटते. तर आता पटकन तिला आंघोळ घालून घेते. आणि काही सकाळी तुम्ही पाहिलंच असेल की मी एका फेस वॉश केला, आणि हे आहे गुड वाईफचं फेस वॉश. तर याच्यामध्ये बरेच सारे प्रोडक्ट्स आहेत. तर मला खूप सारे पिंपल्स वगैरे आलेले, आणि
हीटमुळे. तर अँटी ॲक्ने फेसवॉश मी सध्या यूज करते आणि याला यूज जवळजवळ 8-10 दिवस झाले असतील मी हे यूज करते. आणि साबण बिलकुल लावत नाही, हे फक्त फेसवॉश लावते. तर याच्यात बरेच सारे फेसवॉश आहेत अवेलेबल, ते पण मी डिटेलमध्ये दाखवते. 200 ml ची बॉटल आहे आणि याची प्राईस पण अफोर्डेबल किमतीत तुम्हाला मिळून जाईल. याच्यावरती 250 दिलेलं आहे, बट याच्यावरती सध्या गुड वाईब्सवरती डिस्काउंट चालू आहे. तर सगळे डिटेल्स आणि यातले जे जे फ्लेवर्स आहेत ते मी तुम्हाला दाखवते. तर यामध्ये 2 फ्लेवर आहेत, टिया ट्रीचं एक आहे आणि व्हॅनिलाचं आहे. तर प्रत्येकी 2-2 बॉटल्स आल्यात मला रिवाईज पर्पजसाठी. तर एक 120 ml ची आहे, ही छोटी जी बॉटल आहे ती, आणि मोठी जी बॉटल आहे ती 200 ml ची आहे. तर मला थोडंसं ॲक्नेचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे मी व्हॅनिलाचं हे अँटी ॲक्नेचं फेसवॉश जे आहे ते यूज करायला काढलं आहे. आणि हे दुसरं जे टिया ट्रीचं आहे छोटी बॉटल, तर ती 175ला आहे. म्हणजे अफोर्डेबलच आहेत फेसवॉश. हे हर्बल फेसवॉश आहे, याच्यात फोम वगैरे नाही आहे, जास्त केमिकल्स वगैरे नाही आहेत, आणि याचा कलर पण आणि स्मेल पण इतका मस्त आहे. मी एक 10 दिवस झाले यूज करते आहे. ॲक्नेवरती मला फरक पडलेला आहे, कारण की पिंपल्स वगैरे, हीटने पिंपल्स वगैरे मला खूप जास्त येतात आणि मला एक 10 दिवसात बऱ्यापैकी फरक पडला आहे. अजून मी कंटिन्युअसली हे वापरणार आहे, तर जरूर तुम्ही पण ट्राय करा. आणि ज्या पण परचेस लिंक आहेत त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, तर त्या जरूर जाऊन चेक करा. सो मी ब्रेकफास्टसाठी आज बनवणार आहे उपमा. आणि उपमा जास्त पंकजना आवडत नाही, बट रोज पोहे करून पण पोहे खाऊन पण कंटाळा येतो. तर त्यातच मी रवा भाजला आणि रवा भाजल्यानंतर टिश्यूनं थोडं वाईप केलं आणि त्यातच परत जे आहे फोडणी टाकून उपमा करून, झटपट होणारी रेसिपी आहे, पण पोह्यांपेक्षा उपमा जास्त पौष्टिक असतो. एक तर त्यात रवा असतो, तूप असतं आणि टोमॅटो वगैरे आपण घालतो. तर उपमा मनवालाही खूप आवडतो उपमा. तर आता पटकन नाश्ता ब्रेकफास्ट केला की मग लगेचच स्वयंपाक बनवून घेणार आहे, कारण की आज मला खाली हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. तर पटापट सकाळच्या सकाळी स्वयंपाक पण करून ठेवला, म्हणजे नंतर थोडंसं क्लिनिंग करून पटकन आवरून होतं 11 वाजेपर्यंत. आणि मनवा स्कूलमध्ये गेली, आता यायचं वेळ झाली जवळजवळ, पण सकाळचं क्लिनिंग वगैरे करत बसले आणि कपडे वगैरे सगळी बाकीची जी क्लिनिंगची कामं असतात ती झाली आहेत. मावशी आमच्या ज्या आहेत फरशी वगैरे पुसून भांडी घासून गेलात आणि ब्रेकफास्ट वगैरे झाला. जेवण पण बनवून ठेवलं मी, स्वयंपाक आज लवकर बनवला कारण की मला जायचं आहे खाली हॉस्पिटलमध्ये. तर जुने जे सबस्क्रायबर आहेत म्हणजे त्यांना माहीतच आहे, पण जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना सांगते की वरती आमचं घर आहे आणि खाली हॉस्पिटल आहे. तर माझे मिस्टर डॉक्टर आहेत, पण मला जे नर्सिंगचं काम आहे ते सगळं येतं, त्यांनी शिकून घेतलं. तर कधी कधी आमच्या नर्स नसतात किंवा गरज पडते खूप जास्त पेशंट असतील तर मी हेल्पसाठी खाली जाते आणि जे बेसिक गोष्टी असतात त्यात मी हेल्प करते. तर असं बऱ्याच वेळा होतं, दिवसातनं 3-4 वेळा मला खाली जावंच लागतं, म्हणजे रोजचं तर 3-4 वेळा जावं लागतं. एखाद वेळी जर जास्त काम असेल तर कधी कधी दिवस किंवा दुपारी वगैरे असं संध्याकाळी जास्त वेळ 2-3 तास बसायला लागतं. सो थोडंसं ते मॅनेज करायला लागतं घरचं वरचं. आणि मनवाच्या एक्झाम चालू झाल्यात. मनवाची एक्झाम आता 9 ते 19 तारखेपर्यंत आहे. 19ला लास्ट पेपर आहे आणि 19ला मनवाचा बर्थडे पण आहे, शेवटचा दिवस आहे. तर त्याची पण प्रिपरेशन करून घ्यायची तिची. तर आज मी मुगाची भाजी बनवली आहे, ती दाखवते. सर कसं काय बरं सर कसं करायचं तुला हे बघ पाय दुखायला लागले.
शूज बाहेर काढायचे. शूज सॉक्स बाहेर काढायचे आणि हँड वॉश करायचे. आधी शूज आणि सॉक्स बाहेर काढ, मी शिकवते. हे शिकव. आधी काढ, बाहेर काढ, बाहेर. मला खाली गार लागतं कधी कधी. हँड वॉश. तर मनवा आली आत्ता आणि खाली गेली आहे चॉकलेट्स आणण्यासाठी पैसे घेऊन. आणि तिला काही पसाऱ्यामध्ये कॉईन्स मिळाले ते घेऊन गेली होती. आणि आल्या आल्या बघा एवढा सगळा पसारा घालून ठेवला आहे. तर आत्ता तर आवरायला वेळ नाही, खाली जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. आणि तिचं चेंज वगैरे करून दिलं आहे. तर ती थोडा वेळ खेळत बसेल, मग खाली जाईल. खाली तिचे फ्रेंड्स वगैरे येतात मेडिकलचे, इकडे तिकडे खेळत बसते ती. आणि घटाचे ब्लॉग काही मी तुमच्याशी शेअर नाही करू शकले, कारण की इकडे घट बसत नाहीत. आमचे जे घट वगैरे बसतात ते तात्यांच्या घरी बसतात. तिकडे आम्ही फक्त दर्शन करून येतो. आणि एखाद्या देवीला, इथे देवीचे मंदिर आहेत जवळपास, तर वाघजाई वगैरे, तिकडे देवीला जाऊन येतो शुक्रवारचं किंवा मंगळवारचं वगैरे. आता सोमवारपर्यंत आहे, मंगळवारी दसरा आहे, शेवटचा दिवस आहे. तर पॉसिबल झालं तर उद्या परवा वगैरे जाऊन येणार आहे. आणि चला आता खाली जायचं आहे मला. सो मी खाली जाऊन आले आणि थोडं आता जेवण वगैरे झालेलं आहे. आवरून घ्यायचं आहे मला किचनचा ओटा वगैरे. आणि वरती आल्यावर पाहते तर मनवानं सगळं घरात सगळा पसारा घालून ठेवला. ही मधली रूम आहे बेडरूमच्या शेजारची, इकडे पण सगळा पसारा घातला, हॉलमध्ये पण सगळा पसारा घातला सगळीकडे. आता ते आवरायचं आहे. सो आजचा ब्लॉग काही मी कंटिन्यू आता इथून पुढे करू शकणार नाही. सो आजचा ब्लॉग मी इकडेच एंड करते. भेटत नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.